मराठी माणसांच्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. सोमवारी सायंकाळी वाचन तसेच श्रवण केल्यास नकळत झालेले पाप नष्ट होतील. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधिती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडे शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संकटा सुवर्ण करिकई. न कळत प्राशिले अमृत परियामर करी की यथार्थ. औषधी नेणता भक्षित परिरोग सत्य हरि की. सूक्ष तृण पर्वत अद्भुत नेणता बालक कस्मात. अग्निस्फुलिंग ठाकित परिभस्म यथार्थ करी की. तैसा न कळता शिवस्मरण परिसकळ दोष होय दहन. अथवा विनोदय करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती. शिव शिव नामे ओरडती अरे का हे उगे न राहती. हर हर गर्जिती वेळोवेळा शिवनामाचा करीती कोल्हाळ. माझ उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेळोवेळ. काय येते त्याच्या हाता ऐसे हेळण करी क्षणोक्षणी. परी उमावल्लभनाथ येती वदनी. पुत्र कन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतार्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महात्पाप. तो दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहता त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्याचे दर्शने बहुत तरिती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यानी दर्शन घेती मूर्ती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ट्यार्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण. इतुके ही पर्व काळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिक सांगे सुत. ती श्रोती एकाविसा विचित अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास त्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परम मनी सिद्ध. हा निर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे. धनुष्यबाण घेऊन करी परधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरितवर्ण. तरी गोंधा गुली त्राण आणि कही हाती शस्त्रे समुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आलीच हुकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासाची. शुद्ध रजत तटगटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबी ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग. अभिषेक धारा भंग विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजून हर हर शब्दे घोष करती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दश दिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशमुख गर्जिती भेरी त्याचा नाद नभय अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाचिती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलतला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे दिव्य काय व्यर्थ नसोन. आत दगड बाहेर पाषाण देव पण तेथे कैचे. उत्तमान्न सांडोन व्यर्थ का करती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रति जातसे.
लोक नामे गर्जिती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिव मंदिर, घोल कातर प्रवेशला. वाचेसी लागला तोच वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष आघात, झडत सर्व चालिले. घोरांधक सेवतावन, नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुणादिक वधूचे सदन, वारसमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजद. की विशाळ कृष्ण कंबाळ, मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा कयामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उडुगणे मार्गे झळकती. असो ऐशे निषाद दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपासी निषाद. तो एक सरोवर आघाद, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, तेवी बिल्व डहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटिले दारुण, माझी बैसल्या व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदये दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खोडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेणे संतोषिले अर्पणानाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करता अनायासे. वाचोनी शिवनामाचा चाळ, हर हर म्हणे वेळोवेळ. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जलपान लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरोनी, कृतात्मवत परमदारुण. आकर्ण ओढला बाण, देखोनी हरिणी बोली तसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविण, मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वाधियेला. शतबस्त बाधिता एक, ऋषभ हत्येचा पातक. शतवृषभतई गोहत्या देख, घडली शास्त्रे वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्याचे पातक जाण, एक स्त्री वधिला. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गृहहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भणी वधिलिया. तरी अन्याय नसता ए अवसरी, मज मारिसी का वानांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही अजी निरहार, अन्य नाहीच अणु मात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्राच्या. मज आश्चर्य वाटे पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनी या दृष्टी, जया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतसी कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी, महाप्रयत्न करोनी त्या माझी मी रंभा चतुर. मज देखोनी भुलती सुरवर, नाना तप्याचारून अपार. तपस्वी पाहती आम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरोनी. बांधिले निर्जरांचे मनमानी, माझी या अंग सुवासा वेधोन. मुनी भ्रमर धावती, माझे गायने का वयास सुरुंग. सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगे स्वर्गीचे दिव्य भोग. स्वरूपेन मानी कोणासी, मदअंगी चढला भूत. शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत. शिवार्चन सांडिले म्या, सोडोनिया सुधापान. करू लागले मध्यप्राशन, हिरण्य नाम दैत्य दारुण. सूर सोडोनी रतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार. मृगाईसे गेला तो असुर, त्या दृष्टा संगे अपर्णावर. भजन पूजन विसरले, मनासे ऐसे वाटले पूर्ण. असुर गेला मृग ये लागोन, इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून. गेले कैलासा, मज देखता हे नग जामात. परमशोभोनी शाप देत,
तू परम पापिणी यथार्थ मृग होई मृत्यूलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझसवे हरिणी. हिरण्य असुर माझी ये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होतील रत. ऐसा व्याधा सावश्चित्त. मग म्या शिव प्रार्थिले, हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्षमुख दलना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयाह फेन वधवल. 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये. कर्म अवनी तरी मी गर्भिणी आहे हरिणी. पसुत काल समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊनी सत्वर येते गर्भ ठेवूनी. मग तू सुखे घेई प्राण. सत्यवचन हे माझे ऐसे मृगी बोलली सवचित्त. त्यावरी जो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ. परी विश्वास मज न वाटे नाना परी असत्य बोलून. करोनी शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रास आहे ज्ञान. तरी तू शपथ वदे आता महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थपूर्ण. यावरी ती हरिणी दीनवदन वाहताण एकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जोन करी वेदशास्त्र अध्ययन. सच्च शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण. कृतज्ञ परपीडक नावडे भजन. एक दानासी करती विघ्न. गुरुनिंदा श्रवण एक करती. रमावर उमावरांचा निंदा त्या पापाची मज होया पादा. दान दिले जे ब्रह्मवृंदा हरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचारिती स्वधर्म आपुला सांडुनिया. देवालया माझी जाणोनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारासी करती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरुष भक्षक काग होत. शिष्यासी विद्या असोनी न सांगत तो पिंगला होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळ होती. परक्षेत्रीच्या गायी वळवणी आणती ते अल्पयुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळण निर्विष पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीती भ्रतारासी अभेरिती. धनधान्या सोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथे राजकर्म करीती मग त्या होती विरांगना. ज्या भ्रतारासी निर्भयसित तरती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी एके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न मिळता मिळे तयाते. जो दारण मारण करती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्यांते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जो पापिणी. पूर्वज रुद्री पडती पत्नी त्या गृहीदेव पितृगण नयती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधती अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जिरी होती या जन्मी. ब्राह्मणास कंदन घालून आपण भक्षिती षडस पक्वान. त्यांचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवेशे. जो माता पित्यासी क्षीणविण तो या जन्मी मर्कट होत. सासूश्वर स्नुषा गांजित तरी बालिक न वाचे तयेचे. मुर्गी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन. तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बसोन. हे मिथ्या गोष्टी होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपाहार. ऐसे शपथ एकता निर्धर व्याध शंकला मानसी. म्हणे पापती व्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी माझे शिवपदासी
तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करोनी वेगी निजाश्रम गेले ते कुरंगी इथे व्याध दक्षिण भागी टाकी बिलवदळे खुडुनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मन मानोनी अर्धपाप झुळाले मूळ होऊनी सप्तजन्मीचे ते दवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी म्हणे केले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिण्या अकस्मात पातली तेथे तुषाकांत व्याधे प्राण ओढिता त्वरित करुणा भाकीत हरिणी ते म्हणे व्याधा ऐसे ये समयी मज कामा नळे पिडिले पाही पतीस भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर व्याध आश्चर्य करीती मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाओ कोणी वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मद्यपानी दुराचर ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित समारांगणी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटती ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांचे निंदा करी संत भक्ती सद्वेष धरी हरिहर चरित्रे आह्विरिली माझे शिरीती पापे धन्य धन्य असो निनपाही पती लागी शिणवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही मी पापे माझी या माथा पुत्र शुनशा सन्मार्गे वर्तिता त्यासे व्यर्थची गांजिती जेन न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू जे वैरी करती ते या जन्मी मत्स्य होती गुरुचे उणे जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती ते घुले होती मोकाट दासी स्वामीची सेवा न करी तिये जन्मी होय मगरी जे कन्या विक्रय करी हिंसकोनी निपजेतो स्त्री भ्रताराची सेवा करीत तिस जो व्यर्थची गांजित त्याचा ग्रहभंग होत जन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस एके उपकार केले जो नष्ट नाठवी त्याले तो कृतज्ञ दंत झाला पूर्वकर्मे जाणीजे विप्रश्राद्धी जेऊनी स्त्रीभोग करीते दिनी तो श्वान सुकरयोनी उपजेल निसंशय व्यवहारी दहांत बसोन खोटी साक्ष देई गर्जोन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करोन एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जाण सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मूळ मंत्र निरोध तेख करिता साधू निंदावशक सत्वर दंत भग्न होती देवालयी करी भोजन तरी जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीचा निंदा करीती जाण उदरी मंदाग्नी होय पै ग्रहण समयी करी भोजन त्यासी पितृरोग होय दारुण परबाळे विकी परदेशी नेऊन परी सर्वांगी कुष्ठ भरे जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अभंग होय त्याचा अपराध विण स्त्री गांजित आहे त्याच्या यसम जन्मी एकांग जाय ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी गुरु संत माता पिता त्याची जो होय निर्भिसिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणी जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडकी लागती शरीरी जो संतती वाद विवाद करी दीर्घदंत होती त्याचे देवद्वारीचे तरुवर अश्वस्थती वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता जो सूतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगित समजता तरी दुर्गंध सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण न देत्या तरी बाळपणे मृत्यू पावे पिता जलवृक्षा छाया मोडिता तरी एकही स्तन मिळे त्यात ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तोये जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी जो पुत्रद्वेष करीत
आणि दारिद्र्याची लग्न मोडीत, तरी श्रीसल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहोन, त्यासी सांडेसी ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पित्यास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकाचे पुत्र होय तयासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. ऋषभ विधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. वदक तृणे विण पशु मारित, तरी मुक्यांचा प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंडभग्न केश शुभ्र. जो मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक. हरिणी म्हणे व्याधा लागुनी, मी सत्वर येते पतीस भोग देऊनी. न ये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माथा बसून पेई. व्याध मना शंकून म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वरी ये गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी, आश्रमा गेली ते करुंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. अर्धे ओढीला बाण, तो मृग बोले दिनवचन. म्हणे माझ्या स्त्रिया प्रतिव्रता सगुण, त्यासी पुसोनी येतो मी शपथ एक त्वरित. कीर्तन करती प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडिता निर्वश होत. ते पाप सत्य भ्रम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचारता. तो अधम नरकी पडत, परधर्म आचारित तीर्थयात्रेसी. विघ्ने करती वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रणा घोरी. नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्राकोशी नाही प्रमाण. कुटकविता करी शूद्र लक्षून, हरिब्राह्मणाचा मान. तरी संतान तयाचे न वाढे, हरिदिनी शिवदिनी उपोषण. विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोहासी त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गृहद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचारेत. विप्रहार बहुत जेवती, त्यास जो हसे दुर्मती. त्याचे मुखे आचरो करू निश्चिती, न सोडती जन्मावरी. एक गो क्रय करीती, कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, भाळे भक्षिती आपुली. जो कन्या भागिन्याभिलाक्षी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रेमेह रोग होय त्यासी, की खडा गृहात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग की करी, देवासी उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा वेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गृहासी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण वैसोवोनी बाहेरी, उत्तमात्न सेविती गृहांतवरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करती, एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी लागविती, एक संतांचा करती अपमान. एक करती गुरुक्षण, एक म्हणती पाहू याचे लक्षण. नाना दोषारोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदासी आवेरी. शिवकीर्तन एकता त्रास्यांतरी, तरी पितृवीर नव्हे तो. शिवकीर्तनी नवे सादर, तरी कर्णमूळ रोगा निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, जेते शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळण जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चन विटेत, ब्राह्मण पूजा वया कंटाळीत.
तीर्थप्रसाद अवेरित त्याच्या आखुडती अंगशिरा मग म्हणे ऐसी पाप अपार मम मस्तकी होईल परम भार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदिता अश्रुनयनी मागुती बिल्वदळे खोडोनी शिवावरी टाकतसे चौप्रहाराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवचा जागरी सप्तजन्मीचे पाप निर्धारी मुळी होनी भस्म झाली तो पूर्व दिशा मुख्य प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत रक्तवर्ण शोभा दिसत त्याची कुमकुम प्राचीचे तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिता कृताग्नवत म्हणे मारू नको मजकृ यथार्थ बाळाशी स्तन देऊनी ते मी व्याघ्र अत्यंत हर्षभरित म्हणी काय बोलेल शास्त्रार्थ तो एक कविता म्हणत शपथ करुनी जाय तो यावरी मृगी म्हणे व्याधा एक द्रो तृणदार दाहक ग्रामदाहक गो ब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी ब्राह्मणाचे सदने हरती देख त्याचे पूर्वज रौरवी पडती निशंक मातृपितृ बिघडती एक स्त्री पुरुष विघड पाडिती देव ब्राह्मण देखोनी खालती न करती कदामान निंदती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदितयांचे परवस्तू चोखावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यास नेत्ररोग तिडकान सोडती पुस्तक चोरते मुके होती रत्नचोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चित क्षेन पक्षी भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी जाणीत जो माता पित्यांसी ताडित लुला होत या लागी जो अत्यंत कृपण धन नव्याची अणुप्रमाण तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे भिक्षेसी यतीश्वर आला तो जेणे रीता दवडला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवोनी घातली बाहेरी त्याहुनी या दुराचरी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्माधर्म ऐकोनी पारधी सतज्ञ बोले वचनी स्वस्थदा जाई जलपान करोनी बाळाशी स्तन देवनी येई ऐसे करोनी मृग लावलाय गेली जलप्राशन करुनिया बाळे स्तनी लावनिया तृप्त केले तियेने वडील झाली प्रसूद दुसरी पतीची कामना पूर्वित मृगराज म्हणे आता त्वरित जाओ चला व्याधापासी मृग पाडसांसी सहित सर्व ही व्याधापासी आली लावलाही मृग म्हणे ते समयी आधी माझी वाधी पारधिया मृग म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्ही वधी पारधिया त्याची वचने कथा ते क्षणी व्याध सद्गदित झाला म्हणे अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या म्हणे धन्य जिणे माझे झाले तुमचेच मुख निरूपण ऐकले भूता जन्मींचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कालत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन ते अकस्मात झाले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत त्यांचे तेज दिजचक्रा माझी ना समय दिकचक्रा माझी न समय दिव्य व्याद्ये वाजविती किन्नर आलाप करती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षिती मागे पावली दिव्यक्षर व्याध करती साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीरभाव पालटला परिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थना दिव्य विमानी बैसविला मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरोढिली समग्र व्याधाची स्तुती वारंवार करती सुरगण सर्वही व्याध गेला शिवपदासी तारामंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती ज्ञान पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्नखाणी रत्नभरित बोलली लिंगपुराणी ते सज्जन ऐकोनी दिन रजनी ब्रह्मानंदे करोनिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करती
सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जन सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्लार सुगंध. तेथे श्रीधराभंग षडपद रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जनाखंड. द्वितीयोध्याय गोढा. श्री सांब सदाशिवा परिणामस्तु. शिव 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 महादेव हर हर महादेव. शिव शंभो.